इगतपुरी तालुक्यातील खडकेद या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा आणि प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेत जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. माजी विद्यार्थी योगेश खाडे आणि मित्र परिवाराच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले, तर विद्यार्थ्यांच्या वतीने वृक्षरोपण या ठिकाणी करण्यात आले. यावेळी आदिवासी पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रमही घेण्यात आले. या कार्यक्रमाला सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, सर्व शिक्षक, ग्रामस्थ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शांताराम भांगे, MH टाइम्स मराठी, इगतपुरी, नाशिक. आज 9 ऑगस्ट आपल्या खडकेद गाव, तसेच गावासह प्राथमिक माध्यमिक आश्रम शाळा खडकेद, जिल्हा परिषद शाळा सर्वांच्या वतीने या ठिकाणी मोठ्या आनंदाय वातावरणामध्ये, मोठ्या उत्साहामध्ये हा 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी गौरव दिन साजरा करण्यात आला. या गौरव दिनाच्या निमित्ताने आपल्या गावच्या विद्यमान आदरणीय सरपंच वनिताताई अरुण खतेले, त्याचबरोबर सरपंच आपले मित्र जयरामभाऊ गणकोळी, त्याचप्रमाणे माजी जिल्हा परिषद सदस्य केरूदादा खतेले, तसेच सामाजिक कार्यकर्ते अरुणभाऊ खतेले, तसेच इतरही गावातील सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी इतरत्र सर्वच पालकवर्ग, सर्व माता भगिनी, सर्वच जण या ठिकाणी आदिवासी बांधव उपस्थित होते. सर्वांच्या वतीने या ठिकाणी उपस्थित आम्हा सर्वांच्या वतीने जागतिक आदिवासी गौरव दिनाच्या सर्वच आदिवासी बांधवांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देते.